नमस्कार, मी संजना. आज तुम्हाला तिसरा मसाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे तिसरे घेतलेले आहेत, अर्धी वाटी मोठी. त्याच्यानंतर ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी. ह्याच्याऐवजी तुम्ही ड्राय कोकोनट पण यूज करू शकता. त्याच्यानंतर एक मोठा उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे. हा साधा लाल तिखट आहे. हळद, गरम मसाला, मीठ. आज मी ही कैरी वापरलेली आहे, कच्चा आंबा. त्याच्यानंतर 10-12 लसणीच्या पाकळ्या लागणार आहेत. आलं थोडं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या. हा फोडणीसाठी बारीक चिरलेला कांदा आहे आणि तेल. आता सर्वात आधी आपण ह्याचा मसाला भाजून घ्यायचा आहे. एका तव्यावर मी कांदा उभा चिरलेला एक, 3 मिरच्या घेते, ग्रीन हिरव्या मिरच्या. नंतर आल्याचे 2 तुकडे घेतलेले आहेत. 10-12 लसणीच्या पाकळ्या आहेत. थोडंसं तेल घालून हे व्यवस्थित भाजायचं आहे आपल्याला. आता आपला कांदा अर्धवट भाजलेला आहे, थोडा त्याला कलर येत आलेला आहे. आता ह्याच्यात आपण हे अर्धी वाटी ओलं खोबरं घातलेलं आहे. तुम्ही ड्राय खोबरं पण यूज करू शकता. आता आपला हा मसाला म्हणजे हे जे कांदा, खोबरं, आलं, लसूण, मिरची हे व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे मी. आता हा मसाला मी एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहे आणि नंतर तो वाटून घेणार आहे, पेस्ट करून घेणार आहे त्याची मिक्सरमध्ये. आता हा मी मसाला मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. थोडा जाडसर असा वाटायचा आहे, पूर्ण बारीक पेस्ट नाही करायची आहे. हे बघा असा. आता आपण एका कढईमध्ये 2 टीस्पून तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हा कांदा बारीक चिरलेला थोडा फोडणीसाठी, अर्धा कांदा आहे हा. हा थोडासा ट्रान्सपरंट झाला की आपण त्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकणार आहोत. आता हा कांदा आपला थोडा ट्रान्सपरंट होत आलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून लाल तिखट. हा जास्त नाही घालायचा आहे कारण का आपण ग्रीन मिरच्या वाटायला घातलेल्या आहेत आधीच. हे घालून जरा परतायचं आणि नंतर ह्या शिंपल्या आपले तिसरे जे आहेत ते ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. त्या शिंपल्यांचा थोडा गर आणि थोड्या अशा शिंपल्या ठेवून हे कट करून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे ह्याच्यामध्ये छान असं घालून मिक्स करायचं आहे. आणि ही जी कैरी आहे कच्ची, ह्याचे 2-3 पीस घालते. जर कैरी नसेल तर तुम्ही टोमॅटोचा वापर करू शकता. आणि हा वाटलेला मसाला जो पेस्ट केलेली आहे हा पूर्ण घालायचा आहे ह्याच्यामध्ये. आता हा मसाला घालून मी परतून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे 1 टीस्पून आणि चवीपुरतं मीठ. आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये जास्त पाणी वगैरे ॲड नाही करायचं आहे कारण का हे जरा ड्राय असतं तिसरा मसाला. हे आता व्यवस्थित मिक्स करून मी हे बारीक गॅसवर थोडे तिसरे वगैरे सगळं व्यवस्थित शिजू देणार आहे. हे झाकण ठेवून मी 3 ते 4 मिनटं शिजत ठेवते मीडियम गॅसवर. आता आपण हे ओपन करून बघूया. आणि हे बघा छान असं आपला तिसरे शिजलेले आहेत व्यवस्थित. मसाला पण ड्राय होत आलेला आहे. थोडासा गॅस मोठा ठेवूया. हा जो तिसरा मसाला आहे हा असा ड्रायच केला जातो. होत आलेला आहे आपला. थोडीशी वरून कोथिंबीर घालूया.
आणि आपली डिश रेडी झालेली आहे. हे आता आपला रेडी झालेलं आहे. आपण गॅस बंद करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हा तिसरा मसाला मी केलेला आहे. हा तुम्हाला जास्त करून कोस्टल रिजनमध्ये दिसला जातो आणि हॉटेलमध्ये वगैरे अशा प्रकारचं हे दिलं जातं. एकदम इझी आणि झटपट होणारी डिश आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. असा आपला हा तिसरा मसाला विथ कोकोनट रेडी झालेला आहे. कुठल्याही हॉटेलमध्ये वगैरे तुम्हाला हा जास्त बघायला मिळतो. कारवार साईडला तरी फेमस आहे हे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा.